नमस्ते. सदाफुली या काव्यसंग्रहामध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण सुंदर असे सुविचार ऐकणार आहोत. ते नक्कीच तुम्हाला आवडतील. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. सुख आपल्या हातात नसतं, पण सुखाने जगणं नक्कीच आपल्या हातात असतं. एखाद्याला बोलण्यापूर्वी शब्द जपून वापरा, कारण तोंडातून गेलेले शब्द मागे घेता येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाही, आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाची असते. आपली चांगली परिस्थिती जगाला सांगते की आपण काय आहोत, आणि आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. आयुष्यात कधीच कुणावर अवलंबून राहू नका, कारण अंधार पडल्यावर स्वतःची सावली सुद्धा सोडून जाते.